मंडळी नमस्कार। आज दिनांक 6 फेब्रुवारी 2023 आणि आपण मागच्या अनेक वेळा जी चर्चा केली की शेतकऱ्यांना कृषी साक्षर करण्यासाठी जे महत्त्वाचे विषय आहेत किंवा महत्त्वाची माहिती आहे ती आपण यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा शेतकऱ्यांना फावला वेळ असतो त्या वेळेमध्ये ही महत्त्वाची माहिती घेता येईल यासाठी आपण जसं मागच्या वर्षी एक सप्ताह आयोजित केला होता तो जमिनीच्या आरोग्याबद्दल होता। यावेळेस मात्र आपण एका आठवड्यात होणार हे काम नाही असं लक्षात घेऊन हे वेगवेगळ्या दिवशी जवळपास आपण हे 10 विषय आतापर्यंत निवडलेले आहेत आणि हे जवळपास 18 ते 20 दिवस आपलं याच्यावर काम चालणार आहे। मंडळी, आज जो शेतकरी अडचणीत आहे, अनंत अडचणीनं ग्रासलेला आहे, त्याला अनेक कारण आहेत। त्यात मग आसमानी म्हणा, सुलतानी म्हणा, आज आपल्या हातात जर काही असेल तर उत्पादन खर्च कमी करून एकरी नफा आपला कसा वाढेल ही एक प्रमुख गोष्ट आपल्या हाती आहे आणि त्याच्यासाठी आपण व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून सतत प्रयत्नात आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांना कृषी साक्षर कसं करता येईल जेणेकरून शेतकऱ्यांना भविष्यात येणाऱ्या अडचणी, भविष्यात येणारे प्रश्न किंवा भविष्यात होणारा जो खर्च आहे तो कमीत कमी खर्चामध्ये त्यांचं शेती व्यवस्थापन कसं करतील यासाठी आपण फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये आपण हे विषय घेतले आहेत। आपला आजचा विषय आहे शेतीचे डॉक्टर होण्यासाठी पिकावरील किडींची ओळख व कमी खर्चात नियंत्रण। जोपर्यंत तुम्ही किडीची ओळखच तुम्हाला नाही, जसं आपण डॉक्टरकडे जातो आणि त्याला जर रोगाचं निदानच झालं नाही तर तो औषध काय देणार, त्याच पद्धतीनं जोपर्यंत किडीची ओळख आपल्याला होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर उपाय व्यवस्थित करू शकत नाही। त्यासाठी आज, उद्या आणि परवा 6, 7 आणि 8 तारखेला आपण हा 3 दिवस किडींबद्दलचा माहितीचा हा कार्यक्रम घेतलाय। त्यानंतर मित्र किडींची ओळख आहे, जमिनीची सुपीकता वाढीचा उपाय आहे, रोगांची ओळख आहे, उत्पादन कापसाचं दुप्पट करण्याचं तंत्र आहे, जीवाणू खतांबद्दल आहे, रासायनिक खतांचं आहे, संजीवक आहेत, मजुराच्या टंचाईवर आधुनिक शेती अवजारेचा उपाय आणि ठिबक बद्दल असे अत्यंत महत्त्वाचे हे विषय आपण या अभियानामध्ये, कृषी साक्षरता अभियान, शेतकऱ्यांना कृषी साक्षर करण्यासाठी या अत्यंत महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण या 2 महिन्यामध्ये कव्हर करणार आहोत। तर माझी सर्व शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे की आपण स्वतः तर हे नक्की पहाच, पण आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळीला, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना त्यांना सुद्धा हे अभियान पाहायला लावा, ज्यामुळं त्यांचा खूप मोठा अभ्यास होईल, ज्यामुळं त्यांच्या खर्चात खूप मोठी बचत होईल, ज्यामुळं ते फायद्याची शेती एकंदरीत करू शकतील। त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या आप्तिष्टांना, जवळच्यांना, मित्रमंडळीला सगळ्यांना हे पाहायला लावा। आजचा विषय आपला आहे शेतीचे डॉक्टर होण्यासाठी किडींची ओळख व कमी खर्चात नियंत्रण। याच्यामध्ये किडींच्या ओळखीमध्ये आज आपण रस शोषण करणाऱ्या किडींचं ओळख पाहणार आहोत, उद्या आपण आळ्यांची ओळख पाहणार आहोत, विविध पिकांवरील विविध आळ्या कोणत्या असतात, त्या नुकसान कसं करतात, त्याला कंट्रोल कसं करायचं ते पाहणार आहोत आणि परवा 8 तारखेला आपण इतर किडी जे आहेत, जसं हुमनी आळी आहे किंवा इतर ज्या किडी आहेत, त्या किडींची ओळख आणि त्याचं नियंत्रण पाहणार आहोत। आता मंडळी, आपण जर पाहिलं तर रस शोषक किडींची ओळख व नियंत्रणामध्ये आपण सगळ्यात पहिले ही गोष्ट पाहू की किडी म्हणजे काय, कीड कशाला म्हणतात। सर्वसाधारणपणे कीटक आकाराने लहान असतात तरी निरखून पाहिल्यास ते डोळ्यांनी दिसतात। कीटकांना 6 पाय, पंखाच्या 2 जोड्या व मिशीची 1 जोडी असते, जे पिकाचं नुकसान करणारे
सूक्ष्म जीव की जे निरखून पाहिलं तर डोळ्यांना दिसतात, थ्री पेअर ऑफ लीग्स वन पेअर ऑफ विंग्स असं ही आपण किडीची डेफिनेशन ज्याला व्याख्या म्हणू आपण असे करू शकतो। आता बहुतांश शेतकरी त्या शेतकऱ्याला आपल्या पिकावर कीड आहे का रोग आहे हेच समजत नाही। तो किडीला रोग म्हणतो, रोगाला कीड म्हणतो, कोकडा आला, चिकटा आला, चुरडा आला असे शब्द वापरतात आणि या आपल्या अशा अज्ञानाचा फायदा बरेच जे संधी साधू लोक आहेत ते घेतात। तुम्ही चिकटा आला म्हटला तर काय समजावं त्या समोरच्या माणसाला माहित आहे, मग तो कुठल्या कंपनीचा प्रतिनिधी असो का कृषी विक्रेता असो। बरेच कृषी विक्रेते हे समजदार आहेत, चांगला उपाययोजना किंवा चांगलं तुम्हाला नियंत्रणासाठी औषधं देतील, पण संधी साधू सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं त्यांच्याकडे तुम्ही गेलात तर ते तुम्हाला ते त्यांचा फायदा पाहतील, तुमचा फायदा पाहणार नाही। त्यामुळं आपल्याला कीड कोणती आहे तिला आपण नियंत्रित कोणत्या स्टेजमध्ये कसं करायला हवं, त्याची आर्थिक नुकसानीची पातळी काय आहे, तिला कसं ओळखायचं, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत असल्या तर तुम्ही किडीच्या नावानुसार त्या दुकानदाराला किंवा कंपनी प्रतिनिधीला सांगाल की मला ही कीड आहे, याच्यावर मला हे औषध पाहिजे। आणि असं जर तुम्ही किडीचं नाव घेऊन सांगितलं तर निश्चितच पुढच्या माणसाला हे वाटेल की तुम्हाला याच्याबद्दल ज्ञान आहे, तुम्ही अज्ञानी आहे असं समजून ते फसवतात, पण तुम्हाला ज्ञान आहे असं समजून ते तुम्हाला फसवण्याची हिम्मत करणार नाही। त्यामुळं आपल्याला ज्ञान असणं, आपल्याला माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे। तर याला किडी म्हणतात। सर्वसामान्य शेतकऱ्यांना कीड आणि रोग यातील शास्त्रीय फरक कळत नाही, त्यामुळं पिकावरील कीड पडली का रोग पडला याची खात्री न करता पीक संरक्षणाचे उपाय केले जातात। मी पाहिलेले अनेक शेतकरी असे आहेत की कीड आणि रोग यातला फरक तर बहुतांश शेतकऱ्यांना माहीत नाही, पण ते कशामुळे फवारतात किंवा कशासाठी फवारतात किंवा कशासाठी खर्च करतात याचा उद्देश सुद्धा त्यांना माहीत नसतो, त्यामुळं खर्चात वाढ होते। तर मंडळी, सेव्हिंग इज अर्निंग असं म्हणतात की जेवढं तुम्ही पैसा वाचवला तेवढा तुमचा नफा वाढला, त्यामुळं पैसा वाचवण्यासाठी खर्च वाचवण्यासाठी आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे। फक्त शेतीला दोष देऊन, निसर्गाला दोष देऊन, सगळ्यांना दोष देऊन होणार नाही। आपल्याला हीच शेती आहे जी आपल्याला जर आपल्या परिसरातील 100 शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन होतं, त्यांचा परिवार सुखात आहे, ते आनंदात जगतात, ते शेतीला कधी नाव ठेवत नाही, म्हणजेच ते वेगळ्या पद्धतीने शेती करतात, म्हणजेच आपल्याला सुद्धा मानसिकता बदलून आपल्याला शिकून सवरून कृषी साक्षर होऊन शेती करावी लागेल। यशस्वी व्यवस्थापनासाठी कीड आणि रोग यातील नेमका फरक माहीत असणे आवश्यक आहे। आर्थिक नुकसानाची पातळी हे अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे। कीड नियंत्रणामध्ये आर्थिक नुकसानाची पातळी ETL इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेव्हल, किडींची अशी संख्या किंवा पिकावरील किडींची एवढी संख्या की त्याच्या नियंत्रणापेक्षा पिकाचं नुकसान हे जास्त खर्चिक आहे किंवा पिकाचं नुकसान जास्त प्रमाणात होतं, याचा शब्दशः अर्थ जर पाहायचा असला तर किडींची संख्या जेव्हा त्यांच्या नियंत्रणाच्या खर्चापेक्षा जास्त होते त्या संख्येला, पिकाच्या नुकसानापेक्षा, इथे काही शब्द सुटले, किडींची संख्या जेव्हा त्यांच्या नियंत्रणाच्या खर्चापेक्षा पिकांचा नुकसान जास्त होते, पिकांचं आर्थिक नुकसान जास्त होते, त्याला आर्थिक नुकसानाची पातळी म्हणतात। म्हणजे बघा, समजा तुमच्या एखाद्या झाडावर कीड आहे, ते झाड खराब झालं, पण तुमच्या शेतात 4,000-5,000 झाड आहे, किंवा तुमच्या बऱ्याच झाडांवर किडे आहेत पण त्याचं फारसं नुकसान नाही, 2-2, 4-4 मावा सगळीकडे दिसत आहेत, मग तुम्हाला त्याला नियंत्रण करण्याची गरज आहे का? नाही।
एखाद दुसरी पांढरी माशी तुम्हाला उडताना दिसते किंवा पाण्याच्या मागे पाहिलं तर एक दोनच पांढऱ्या माशा आहेत. मग तुम्हाला नियंत्रण करायचं का? नाही. झाडावरून तुम्ही शेतातून चालले, थोडेफार तुडतुडे कुठे मोठे उडताना दिसतायत, मग आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली का? नाही. आर्थिक नुकसानाची पातळी म्हणजे जेव्हा तुमचं पिकाला नुकसान होणं, जास्त नुकसान होणं चालू होतं. म्हणजे जर तुम्ही खर्च केला, त्या किडीच्या नियंत्रणासाठी खर्च केला किंवा नाही केला, समजा किडीच्या नियंत्रणासाठी खर्चाला तुम्हाला एकरी 500 रुपये लागतात, पण जर किडीचं नियंत्रण नाही केलं तर 500 रुपयापेक्षा जास्त तुमचं पिकाचं नुकसान होतं, म्हणजेच तुमची आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडते. लक्षात आलं तुमच्या की जेव्हा किडीचं नियंत्रण जर केलं नाही तर नियंत्रणाला लागणाऱ्या खर्चापेक्षा पिकाचं नुकसान हे जास्त रुपयाचं होत असेल तर आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडते असं समजायचं. किडींचं नियंत्रण आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडताना करायचंय. त्यापूर्वी किडींची संख्या खूप कमी असेल तर त्याचं जैविक नियंत्रण आपोआप होते, परभक्षी कीड त्याला खातात, मित्र किडे त्याला खाऊ शकते. त्यामुळं जोपर्यंत आर्थिक नुकसानाची पातळी लेवल पर्यंत कीड वाढत नाही, संख्या वाढत नाही, तोपर्यंत तुम्हाला नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना करण्याची फारशी गरज नाही. त्यामुळं मंडळी, बरेच शेतकरी त्यांनी शेड्यूल बनवलेले असतं, 8 दिवसाला फवारायचं, 15 दिवसाला फवारायचं. नाही, तुम्ही किडींची ओळख पाहिजे, त्याची संख्या मोजा. प्रत्येक किडीमध्ये आर्थिक नुकसानीची पातळीचा एक संख्या असते, किती किडे पानावर आहेत म्हणजे तुम्हाला आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडते आणि तेव्हा नियंत्रण करायचं. 2-4 किडे एखाद्या झाडावर दिसले, 10-12 किडे दिसले किंवा शेतात कुठंतरी एखाद दोन झाडावर कीड दिसलं तर नियंत्रण करायचं का? नाही. तो खर्च तुमचा, नियंत्रणाचा खर्च जास्त होईल. पिकाच्या नुकसानापेक्षा नियंत्रणाचा खर्च जास्त होत असेल तर आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली नाही. जेव्हा किडीचं नियंत्रण जर केलं नाही तर पिकाचं नुकसान नियंत्रणापेक्षा जास्त होते, अशा वेळेस आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडते असं म्हणतात आणि त्यावेळेस तुम्हाला किडींचं नियंत्रण करावं लागतं. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ही जर शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं तर फवारणी कधी करायची, थोडक्यात म्हणजे आपण रासायनिक कीड नियंत्रणाबद्दल विचार करतो तर कीटकनाशकाचा फवारा कधी द्यायचा याचं सूचक म्हणजे आर्थिक नुकसानाची पातळी ही आहे. त्यामुळे हे जर शेतकऱ्यांना लक्षात आलं तर फवारणी कधी करायचं हे लक्षात येईल, म्हणजेच अपव्यय म्हणजे पैशाचा नासाडा टाळेल, तिथे पैशाचं सेव्हिंग होऊ शकतं. त्यामुळे ही अत्यंत महत्वाची गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता आज आपण कुठल्या किडी पाहणार आहोत? रस शोषण करणाऱ्या किडी शेकडो आहेत, पण त्यातल्या आपल्या भागात आपल्या महत्वाच्या पिकांवर येणारी जी कीड आहे त्याची माहिती आपण घेणार आहोत. जसं की मावा आहे, तुडतुडा आहे, फुलकिडा आहे, पांढरी माशी आहे, मिलीबग आहे, कोळी आहे, रेड कॉटन बग आहे, कोळशीची माशी आहे, संत्रा मोसंबीवरची सिट्रस सिला, संत्र्यावरचा सिला आहे, लेमन बटरफ्लाय, राईस ब्राऊन हॉपर, आपला पॅडीवरचा धानावरचा हॉपर जो आहे, काळा फुलकिडा, मिरचीवरचा जो अत्यंत घातक कीड आहे, आणि लोकरी मावा ओसावरचा. या किडींची ओळख आणि त्याची विशेष काही गोष्टी आहे त्याच्यात, त्या किडीला कसं ओळखायचं, त्याची आर्थिक नुकसानीची पातळी काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पुढचं नियोजन करताना फवारणी कधी करायची, कोणती कीड आहे, तिची संख्या किती आहे, त्याला कोणतं औषध फवारायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. तर सुरुवातीला आपला मावा आहे. आपलं पहिले तर किडीचे प्रकार बघा, 2 प्रकारच्या किडी असतात, एक मित्र कीड आणि एक शत्रू कीड. मित्र कीड म्हणजे शत्रू किडीवर जगणारी जी कीड आहे, आपल्याला नुकसान करणाऱ्या ज्या किडी आहेत अशा किडींवर जगणारी किंवा अशा किडींचा नायनाट करणारी जी कीड असते त्याला मित्र कीड म्हणतात. मित्र किडीमध्ये मधमाशी आहे, लेडीबर्ड बिटल आहे, अनेक रसशोषक किडीला ते खाते, ट्रायकोग्रामा आहे, क्रायसोपा आहे, त्यानंतर प्रेइंग मॅन्टिड ज्याला प्रार्थना कीटक म्हणतात, ब्रेकॉन आहे, याच्या व्यतिरिक्तही अनेक मित्र किडी आहेत. आपला पुढचा म्हणजे 9 तारखेचं मला वाटतं जे लाईव्ह आहे त्याच्यामध्ये मित्र किडींची ओळख आणि मित्र किडी काय करतात, कोणत्या आहेत, कशा ओळखायच्या ते तुम्हाला तिथं सांगणार आहोत.
तर हे शत्रुकीड नाही याची ओळख तुम्हाला असणं फार गरजेचं आहे. जोपर्यंत मित्रकिडींची संख्या भरपूर आपल्या शेतात आहे तोपर्यंत शत्रुकिडीला नियंत्रण करण्याची गरज नाही. जर मित्रकिडींची संख्या नसेल आणि शत्रुकीड जर वाढत असेल जास्त तर तुम्हाला शत्रुकिडीसाठी फवारा घ्यावा लागेल. नाही तर तुमचं मित्रकीड जर जास्त असेल तर शत्रुकिडीसाठी फवारणीची गरज नाही. आपोआप त्या मित्रकीड संपवणार त्या शत्रुकिडीला. मावा आहे तुमचा लेडीबर्ड बिटल जर मोठ्या प्रमाणात असेल तुम्ही फवारणी जर केली बघा जेव्हा मित्रकीडही आहे शत्रुकीडही आहे. जर तुम्ही कीटकनाशकाची फवारणी केली तर मित्रकीड सुद्धा मरणार शत्रुकीड सुद्धा मरणार. अशा वेळेस तुम्ही वाट पहा, दोन तीन दिवस थांबा, मित्रकिडीची संख्या जोरात वाढेल, त्याचं खाद्य तिथं तयार आहे आणि शत्रुकिडीवर जगून मित्रकीड वाढल्यामुळं आपोआप शत्रुकिडीचा नायनाट होईल. आपण जे वेगवेगळ्या पद्धतीनं कीड नियंत्रण करतो यामध्ये रासायनिक असेल, जैविक कीड नियंत्रण असेल किंवा ज्या काही पद्धतीनं कीड नियंत्रण करतो तर त्यात नैसर्गिक नियंत्रण हा फार मोठा भाग आहे. निसर्ग हा प्रत्येक प्राणी मात्रावर त्याचं नियंत्रण आहे. कोणालाही तो फार जास्त वाढू देत नाही. तो जास्त फार मोठी संख्या वाढली तर त्याला खाणारा दुसरा तयार असतो. त्यामुळं मित्रकिडीची ओळख असणं सुद्धा आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. ते जर जास्त असेल तर शत्रुकिडीला तुम्ही फवारणी लवकर करू नका, तिथं वाट पहा, मित्रकीड त्या शत्रुकिडीला संपवेल. पण कोणती मित्रकीड कोणत्या किडींना खाते हे माहिती करण्यासाठी 9 तारखेचा लाईव्ह तुम्ही तिथे अवश्य पहा. मावा मावा बघा, यामध्ये आर्थिक नुकसानीची पातळी मी जी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, साधारणतः 8 ते 10 मावा हे प्रतिपान, एका पानावर 8 ते 10 माव्याचे किडे जर असतील, मावा जर असेल, असं सरासरी एकाच पानावर आहे, 10 पानं तपासा त्याची टोटल करा आणि 80 पेक्षा जास्त मावा जर 10 पानावर असेल तर मग तुम्हाला तिथं त्याला नियंत्रित करणं गरजेचं आहे. तोपर्यंत तुम्हाला त्याचं नियंत्रण करण्यासाठी फारशी काळजी करण्याची गरज नाही. ही झाली आर्थिक नुकसानीची पातळी. आता मावा कसा ओळखायचा? हा रंगाना फिक्कट हिरवा पिवळसर किंवा काळा असून आकारानं अंडाकृती असतो. हे बघा, जवळपास मावा, तुडतुडा, पांढरी माशी ह्या ज्या किडी आहेत ह्या सगळ्या पानाच्या मागच्या बाजूने असतात. मावा कीड ही जास्त हालचाल करत नाही, संथ हालचाल असते. ही रस शोषण करून सोन खुपसते पानात आणि रस शोषण करते आणि रस शोषण केल्यामुळं पानं हे आतल्या बाजूनं वागतात, मुडपतात. याला बरेच शेतकरी कोकडा म्हणतात, कोणी चुरडा म्हणते, कोणी चिकटा म्हणते. माव्यामुळं रस शोषण केल्यामुळं पानं हे आतल्या बाजूनं वागतात, आकसतात. हे बघा, मावा हा कोवळ्या भागावर जास्त असतो, शेंड्यावर जास्त असतो. हा पिवळ्या रंगाचा असू शकतो किंवा तो मॅच्युअर्ड झाल्यानंतर नंतर काळा सुद्धा असू शकतो. याचं जी विष्ठा आहे ती खालच्या पानावर पडते किंवा खालच्या भागावर पडते आणि ती चिकट असते, ती उन्हात चमकते आणि त्याला चिकटा म्हणतात शेतकरी. चिकटा म्हणजे हा रोग किंवा कीड नाहीये. माव्याची विष्ठा पडते, ती चिकट असते, त्याला चिकटा म्हणतात. असा हा मावा कोवळ्या भागावर आणि शेंड्यावर जास्त प्रमाणात आढळतो. मावा हा पिल्लांना जन्म देतो. मावा डायरेक्ट अंडे देतो आणि अंड्यातून पिल्लं होतं असं नाही, पिल्लांना जन्म देतो. विशेष बाबी, आता या माव्यामध्ये विशेष बाबी काय? बघा, हे प्रमुख पिकं कोणत्या कोणत्या पिकावर येतो? कापसावर मावा असतो, सोयाबीनवर येतो, तुरीवर येतो, मका, उडीद, मूग, मिरची, भेंडी, भाजीपाला पिकं, ज्वारी, गहू, टमाटर, फळबाग, अनेक पिकांवर मावा. त्याचे होस्ट क्रॉप जर पाहिले तर 50 असतील. आपण जे महत्वाचे ते घेतले, सगळ्या जवळपास या पिकांवर मावा येतो. इथे जर तुम्ही फोटो पाहिला, हा कापसाचा फोटो आहे, हा बघा याच्यावर मावा आहे. हे मक्याचा फोटो आहे, मक्यावर सुद्धा मावा आहे. हा मला वाटतं उडदा मुगाचा आहे, मुगाचा फोटो आहे, त्याच्यावरही मावा आहे. इथे ज्वारी आहे, त्याच्यावर आहे. हे तुरीचं फुल आहे, तुरीच्या फुलावर मावा आहे. ही मिरची आहे, मिरचीवर सुद्धा मावा आहे. असं या अनेक पिकांवर. आणि त्याला इफेक्ट कसा होतो? गळा दाबतो तो. मावा जो आहे तो म्हणजे गळा दाबतो म्हणजे पिकाचा शेंडा जो आहे, कोवळा भाग जो आहे त्या भागावर जास्त प्रमाणात असतो, कोवळ्या पानावर जास्त प्रमाणात असतो.
विशेष बाबी म्हणजे एकात्मिक कीड नियंत्रणाचा अवलंबन करावा. ते एकात्मिक कीड नियंत्रण काय आहे हे मी सगळ्या किडींमध्ये लिहिलेलं आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेन कोणत्या कोणत्या पद्धतीने कीड नियंत्रण करता येतं. सापळा पीक म्हणून चवळी या पिकाची लागवड करावी. काळा मावा आणि मेन सापळा पीक म्हणजे तुम्ही मिरची लावली आहे त्याच्यामध्ये चवळीच्या लाईन जर 10-12-15 ओळीनंतर एखादी लाईन टाकली किंवा बॉर्डरला चवळी लावली तर चवळीवर सगळ्यात जास्त मावा येतो. मग तो इकडचा तिकडचा मिरचीवर सुद्धा चवळीवर येईल. तुम्ही चवळीच फवारायची फक्त, चवळीवर मावा येऊ द्यायचा, त्याला कंट्रोल करायचं म्हणजे मिरचीवरचा मावा कमी होईल. तुमच्या कापसाच्या बाजूला चवळीचे तासे लावले त्या चवळीवरच फवारायचं, जास्त मावा तो चवळीवर येतो त्याचा नियंत्रित करायचा म्हणजे बाकीचा जो कापसावरचा मावा आहे तो तिथे येऊन जाईल. त्याला सापळा पीक म्हणतात. काळा मावा हा नियंत्रण करण्याला थोडासा जास्त कठीण असतो, त्याला फवारे 2 ऐवजी 3 फवारे सतत द्यावे लागतील. जास्त प्रादुर्भाव असल्यास 10 दिवसाच्या कालावधीत 2 फवारे घ्यावेत. बरेच वेळेस मी पाहिलंय की शेतकरी खूप महागड्या कीटकनाशकाचा वापर या किडींच्या नियंत्रणासाठी करतात. त्याचे असे बरेच कीटकनाशक आहेत की जे प्रतिपंप खर्च 50 रुपयापेक्षा जास्त येतो. तुम्ही जास्त अटॅक असल्यानंतर तो माव्याचा असो, तुडतुड्याचा असो, पांढऱ्या माशी किंवा फुलकिडीचा असो, पांढरी माशी नाही, मावा, तुडतुडा, पांढरी माशी, तर कितीही महागाचं कीटकनाशक फवारलं तर एका फवाऱ्यात त्याचे रिझल्ट मिळत नाही. मग त्याच्यापेक्षा 2 जर फवारे घ्यायचे तर 10 दिवसाच्या अंतरात 2 फवारे घ्या, ज्याच्यामध्ये तुमचे स्वस्त कीटकनाशक प्रतिपंप कमी खर्च असलेले कीटकनाशक 2 वेळेस वापरा, त्यामुळे तुमचा खर्च कमी होईल. 10 दिवसाच्या अंतरात 2 फवारे घ्या. उत्कृष्ट नियंत्रणासाठी बेस्ट स्टिकर नॉन आयनिक स्टिकर जे आहेत, जे स्टिकर हे चिटकवण्याचं, पसरवण्याचं आणि आत शोषण्याचं काम करते, असं स्टिकर कीटकनाशकासोबत वापरा. कारण हा मावा चिटकून बसलेला असतो, तिथं ट्रान्सलॅमिनार असलेलं कीटकनाशक नसेल तर ते तिथपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळं माव्याचा अटॅक असल्यानंतर बेस्ट स्टिकर सारखं नॉन आयनिक बेस्ट स्टिकरच किंवा नॉन आयनिक चांगल्या गुणवत्तेचं स्टिकर तुम्ही फवारणीमध्ये वापरा. हे झालं मावा. मला वाटतं माव्याबद्दल शेतकऱ्यांना आता पाहिजे तशी माहिती मिळाली. माव्याला चुरडा म्हणू नका, कोकडा म्हणू नका, चिट्टा म्हणू नका, माव्याला मावाच म्हणा. त्यामुळं तुमचं ज्ञान आहे, तुम्हाला ज्ञानी आहात, तुम्हाला माहिती आहे याची जाणीव इतरांना होईल. तुडतुडा, तुडतुड्याची आर्थिक नुकसानाची पातळी आहे 2 ते 3 तुडतुडे प्रति पान, एका पानावर 2-3 तुडतुडे. याला मोजणं थोडंसं कठीण आहे कारण याला तो उडत राहतो तुडतुडा. त्याची ओळख कशी आहे, हिरव्या रंगाचा असतो, पासरीच्या आकाराचा असतो आणि सतत तिरपा चालतो. असा जर बसलेला उभा आहे तो तर तो असा सरळ जात नाही, तो तिरपा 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 असा तिरपा तिरपा चालतो. तिरपा चालणारा पासरीच्या आकाराचा हिरवा झाड हल्ल तर उडणारा खिडा म्हणजे तुडतुडा. आणि झाडावर काय लक्षणं होतात, कुठल्याही पिकावर आल्यानंतर पिकाच्या पानांच्या कडा, हे पान आहे समजा, ह्या पानाची जी कडा आहे बॉर्डर, ह्या बॉर्डर आधी पिवळ्या पडतात कारण बॉर्डरला रस शोषण ते जास्त करतात. आणि पिवळ्या पडल्यानंतर अजून त्याचं नियंत्रण केलं नाही तर त्या बॉर्डर लाल पडतात आणि लाल पडल्यानंतर अजून जर किडा वाढला तर त्या करपून जातात. पानाच्या कडा पहिले पिवळ्या होणे, नंतर लाल होणे, नंतर करपणे म्हणजे तुडतुड्याचा अटॅक आहे. आम्ही लोक, मी तर रस्त्यावरून जातानाच त्या कोणत्या पिकात कशा कोणत्या किडीचा प्रादुर्भाव आहे ते ओळखू शकतो, ते वर्षानुवर्षाच्या अनुभवामुळे. तुम्ही सुद्धा हे ओळखू शकता, पानाच्या कडा पिवळ्या झाल्यात बांधावरूनच तुम्ही ओळखू शकता की अरे इथं तुडतुड्याचा अटॅक आहे. लाल झाल्या तर 100%, करपल्या तर नक्की आहे. तर हा जो किडा आहे हा रस हा सुद्धा तुडतुडा सुद्धा पानाच्या मागच्या बाजूनं, मावा, तुडतुडा, पांढरी माशी पानाच्या मागच्या बाजूने जास्त प्रमाणात असतो. हे निम्फ म्हणजे पिल्लू आहे, हे अडल्ट उडणारा तुडतुडा हा अडल्ट. निम्फ हा चक बहुतेक उडत नाही, तो रस शोषण करतो एका ठिकाणी थांबून, बारीक असतो एकदम निम्फ, छोट्या मुवमेंट्स असतात त्याच्या जास्त आणि अंडे असे चिटकलेले असतात. हे आपल्याला डोळ्यानं बारीक दिसणार नाही, जास्त बारीक नजरेनं पाहिलं किंवा भिंगाना जर पाहिलं तर अंडे सुद्धा दिसतात. तर हा तुडतुडा जो आहे याच्यामध्ये, हे बघा कापसाचं पान पहा, हे मध्ये मध्ये पिवळं आणि
बाजूचं जे कॉर्नर जे हे कॉर्नर सगळी पिवळी पडली आहे. हे पहा, हे लाईन एका रेषेत एवढा मोठा तुडतुडा आहे, म्हणजे हा आर्थिक नुकसानाची पातळी आहे ना, ओलांडली आहे. हे पान पण जर पिवळं पडलं लाल पडलं म्हणजेच आर्थिक नुकसानाची पातळी त्यानं ओलांडली आहे. तर हा तुडतुडा याच्यामध्ये विशेष बाबी जर पाहायचं तर एकात्मिक कीड नियंत्रणाचा अवलंब करावा. तुडतुड्याचे नियंत्रण बाल्यावस्थेत करणं फायद्याचं ठरतं. म्हणजे हा जो निंप आहे हा न उडणारा किंवा पिल्ल ज्याला आपण म्हणू या अवस्थेत जर नियंत्रण केलं तर याचं नियंत्रण चांगलं होतं. उडणारा तुडतुड्याचं नियंत्रण फार चांगलं होत नाही. त्यामुळे निम्स असताना किंवा निम्स जास्त प्रमाणात आहे तेव्हाच त्याचं नियंत्रण करा. प्रादुर्भाव वाढल्यास आंतरप्रवाही व स्पर्शजन्य कीटकनाशकाचा सोबत वापर करावा. खूप स्ट्रॉंग सिस्टमिक स्ट्रॉंग आंतरप्रवाही वापरून किंवा महागडा औषध वापरून फायदा नाही होत. तुम्हाला एक आंतरप्रवाही आणि एक स्पर्शजन्य, मी मागे तुडतुड्याचा अटॅक वाढला होता कापसावर तेव्हा सांगितलं की तुम्ही डिझायर आणि क्विनोलफॉस घ्या. एक स्पर्शविष स्पर्श झाल्याबरोबर कीड मरेल आणि दुसरा आंतरप्रवाही, नाही स्पर्श झाला तर रस शोषण केल्यानंतर मरेल. असे बरेच फॉर्म्युले आहेत कीड नियंत्रण करताना, असे बरेच फॉर्म्युले आहेत ते आपल्याला लक्षात पाहिजे. नाही तर आपण उठतो आणि उलाला दोन फवारे तीन फवारे उलालाचे, नाही तर त्याच्यापेक्षा महाग काय म्हणतो. अहो त्याच्यापेक्षा 25% खर्चातच जर तुमचं नियंत्रण होत असेल तर एवढ्या महागाचं कशाला घेता. कीटकनाशकांचा आंतरप्रवाह आणि स्पर्शजन्य रिपेलंट क्रियेसाठी बोरिक ऍसिडचा उपयोग करू शकता. आपल्याला जर आठवत असेल तर आपण कापसाच्या तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी किंवा रिपेलंट म्हणून, रिपेलंट म्हणजे तिथे जर फवारला असेल तर तो जो जाणार तिथून दुसरीकडे उडून जाणार, त्या शेतात थांबणार नाही, त्याला ते आवडणार नाही. बोरिक ऍसिड जे मेडिकलमध्ये मिळतं, बोरिक पावडर आपण तांदळात वगैरे टाकतो, ते जर टाकलं 20-20 ग्रॅम या कीटकनाशकासोबत तर तुडतुड्याला रिपेलंट ऍक्शन म्हणून ते चांगलं काम करतं. कोणत्या पिकावर येतं तुडतुडा? सुद्धा माव्यासारखं कापूस, सोयाबीन, तूर, मका, मूग, उडीद, भेंडी, मिरची, ज्वारी, गहू, भात, टमाटर आणि फळबाग या सगळ्या पिकांवर, बहुतांश पिकांवर तुडतुडा सुद्धा येतो. त्यानंतर फुलकिडा, थ्रिप्स ज्याला आपण म्हणतो, हा नियंत्रण करण्याला थोडासा कठीण आणि ज्याचं माउथ पार्ट, हे बघा आपण मावा पाहिलं, तुडतुडा पाहिलं, पांढरी माशी, मिलीबग वगैरे ह्या ज्या किडी आहेत याच माउथ पार्ट म्हणजे तोंडाचे प्रकार जे ते पिअर्सिंग अँड सकिंग टाईप ऑफ माउथ पार्ट, म्हणजे त्याला सोंड असते, ती सोंड खुपसते पानामध्ये किंवा ज्या वनस्पतीच्या भागामध्ये सोंड खुपसून ते रस शोषण करतात, त्याला म्हणतात पिअर्सिंग अँड सकिंग टाईप ऑफ माउथ पार्ट. असे हे रस शोषक करणारे कीड बहुतांश पिअर्सिंग अँड सकिंग टाईप ऑफ माउथ पार्ट असलेली आहे. मात्र फुलकिडा जो आहे याला जॉ आहे, जबडा, जबडा, तर तो जबड्यानं त्या पिकाला चावे घेतो, चावतो, पानावर आहे ना तर तो जबड्यानं असं चावतो आणि त्या पानातून जो रस निघतो तो पिऊन टाकतो. चिविंग अँड बायटिंग टाईप ऑफ माउथ पार्ट त्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, म्हणजे चावणे आणि नंतर मग रस शोषण करणे. हा फुलकिडा जो आहे आर्थिक नुकसानीची पातळी साधारणतः 10 प्रतिपान आहे. हा लंबुळ्या आकाराचा पिवळसर, फिक्कट पिवळसर रंगाचा असून हे लहान असतात, डोळ्यानं पटकन दिसत नाही, पण याला जर पाहायचं तर आपण डोळ्याच्या जवळ घेऊन जर पाहिलं एवढ्या अंतरावर, साधारणतः डोळ्यापासून 1 फूट अंतरावर पान उलट करून जर पाहिलं तर तुम्हाला तिथं करड्या रंगाचं किंवा फिक्कट पिवळ्या रंगाचे किडे असे पळत खूप घाईत असल्यासारखे इकडं तिकडे इकडं तिकडे इकडं तिकडे पळताना दिसले, असे लांबुळके लांबुळके पळतणारे पिवळसर किंवा तांबडसर रंगाचे मागच्या बाजूनं किडे जर तुम्हाला दिसले तर समजून जायचं फुलकिडा आहे. आता असे सफळ किडे कोळी पण असतो, पण कोळी गोल असतो आणि फुलकिडा हा लांबट आकाराचा असतो. त्यामुळं तुम्ही कोळ्यात आणि फुलकिड्यात कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर पानाच्या मागच्या बाजूनं फिक्कट पिवळ्या किंवा तांबड्या पिवळ तांबळसर रंगाचा सफळ किडा सतत हालचाल करताना किंवा पळणारा किडा म्हणजे फुलकिडा आहे. आता याच्यामुळं काय होतं, हे पानाला चावा घेतो,
चावा घेतला की त्यातून रस येतो आणि तो पितो. मग चावे घेतले असे हे पान आहे त्याच्यावर सगळीकडे असं चावलं तर काय होईल, त्या पानाला जखमा होतील. जखमा झाल्यामुळं काय होईल, ते पानं कडक होतील. ते पानं कडक होतील. ते पान, कापसाचं पान जर फुलकिड्याचा अटॅक असेल आणि आपण जर ते पान असं हातानं हातात घेतलं आणि असं मोडलं तर कडकड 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 आवाज येईल. कडकड कडकड आवाज आला म्हणजे काय, त्याला खूप जखमा झालेल्या आहे, ते कडक झालं आणि ते मोडलं. जर फुलकिडा नसलेलं पान जर आपण असं हातात घेतलं आणि त्याला वाकवलं, चुरमाळलं, तर ते मऊ असतं, ते असं जसं वाकवलं तसं वाकणार. पण फुलकिडा असलेलं पान जर असेल तर त्याला वाकवल्यानंतर कडकड कडकड ते मोडल, त्याचा आवाज येईल. पानं कडक होतात, पानं निस्तेज होतात. अजून एक महत्वाची गोष्ट की फुलकिडा हा आपण ओळखणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण फुलकिडा कंट्रोल झाल्यानंतर तो खरंच झाला का नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचं, त्यातल्या त्यात मराठवाड्याच्या शेतकऱ्यांचं, दोन दोन तीन तीन चार चार फवारे होतात फुलकिडा कंट्रोल करण्यासाठी. तो दोन फवाऱ्यातच कंट्रोल झालेला आहे, तिसऱ्या फवाऱ्यात तो फुलकिडा नाहीच आहे. पण पानं ते कडक असल्यामुळं शेतकऱ्यांना असं वाटतं की फुलकिडा अजून कंट्रोल झाला नाही, तो मेलाय, त्याचा प्रादुर्भाव बंद झालाय. पण पानं लवकर दुरुस्त होत नाही, तुमचे पानं लवकर, कारण पानाला जखमा झालेली आहे, ते लवकर दुरुस्त होणार नाही, पानं कडकच राहतील, पानं लवकर सरळ होणार नाही, त्याचा निस्तेजपणा जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला फुलकिडा ओळखणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही फवारणी केल्यानंतर किती प्रमाणात त्याचे रिझल्ट आले, अजून फवारणी करावं लागते का, हे सगळं पाहून जर फुलकिड्याची संख्या कमी झाली असेल किंवा संपली असेल तर तुम्हाला रिझल्ट मिळाले, पानं दुरुस्त व्हायला वेळ लागेल. त्यासाठी आपण फुलकिड्याची ओळख असणं फार गरजेचं आहे. हे कापसावरचा फुलकिडा आहे, हे बघा पानं कसे कडक होतात, रट होतात, निस्तेज पानं होतात, वरच्या बाजूनं पान असं डोण्यासारखं, हे पान आहे जनरली असा आकार असतो, हे वरच्या बाजूनं असं होतं, डोणा होतो त्याचा, कडक होतं आणि डोणा होतो. विषय बाबी, एकात्मिक कीड नियंत्रण करा, प्रादुर्भाव वाढल्यास ट्रॅप करून फवारणी करा. हा फुलकिडा उडतो त्या झाडावरून त्या झाडावर त्या झाडावर या शेतातून त्या शेतात. त्यासाठी दोन गोष्टी लक्षात ठेवा, फुलकिडा जर जास्त प्रमाणात असेल तर पहिले बॉर्डर फवारून घ्यायचं, 8 तास फवारून घ्यायचे. समजा कापूस आहे तर कापसाचे 4 तास पकडा, सगळ्या बाजूने आधी फवारून घ्या, ट्रॅप करून घ्या त्याला, म्हणजे कोंडून टाका त्याला, कोंडायचं आणि नंतर आत मग फवारणी करा. म्हणजे तो बाहेर उडून जरी आला तर तिथं औषध फवारलेलं असते. ते काय करतात, आपण फवारत चाललो, हे 2 तास फवारले की ते इकडे उडतात, ते अजून तिकडे जाणार, असे बाहेर जातात. त्यामुळे बाहेरून आधी आपलं फेन्सिंग केल्यासारखं, कंपाऊंड केल्यासारखं आधी बाहेरचे 4 तास सगळ्या बाजूने फवारून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आत फवारायचं. प्रादुर्भाव वाढल्यास आंतरप्रवाही प्लस स्पर्शजन्य कीटकनाशकाचा सोबत फवारा करा. शेताच्या कडेने दाट मका किंवा कडूळ टाकावा. जे बॉर्डर आहे तुमच्या शेताचं, फुलकिडा जो आहे तो साधारणतः 5-5.5 फुटाच्या वरती उडून जात नाही. तुम्हाला जर तुम्ही फवारणी केली तर दुसऱ्याच्या शेतातला फुलकिडा तुमच्या शेतात यायचा नाही असं जर वाटत असेल तर तुमच्या बाजूनं जे आहे धुऱ्याच्या बाजूनं कडूळ, कडूळ जे असतं आपलं म्हणजे SHG आपण कटाईचा ग्रास म्हणतो, तो लावायचा, दाट किंवा मका टोचून द्या, म्हणजे तो फुलकिडा त्याच्या आत येणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सल्फर WDG, तुम्ही पाहिला असाल आपण आमोशीच्या वेळेसचा जो फवारा देतो, सरेंडर सल्फर रिहांश झेप. सल्फर काय काय काम करते तिथे, सल्फर तिथे इरिटेट करते. सल्फर फवारलेल्या शेतामध्ये थ्रिप्स खाणं त्याला आवडत नाही, सल्फर मारत नाही फुलकिड्याला, सल्फर हे त्याला इरिटेट करते, त्याला खाऊ वाटत नाही, त्याचं उपासमार होते, त्यामुळं तो मरतो. त्यामुळं सल्फर WDGचा वापर आपण काही कीटकनाशकासोबत करू शकता, ते आम्ही सांगू तशा कीटकनाशकांसोबत, सगळ्या कीटकनाशकासोबत सल्फर वापरायचं नाही, त्यामुळं तुमचं नुकसान होऊ शकतं. जास्त प्रादुर्भाव असल्यास 2 फवारे 10 दिवसात तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, नियंत्रण झाल्यानंतरही पानं जे आहेत ते तपासा. म्हणजे तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही असं म्हणाल तुम्ही, पण फुलकिडा मेलेला असेल, कारण ते पानं कडक होतात, ते पानं सरळ व्हायला, चांगले व्हायला काही
वेळ लागतो किंवा नवीन जे फोटो येतो तो चांगला येऊ शकतो. तर हा झाला फुलकिडा. वेस्टर्न फ्लावर थ्रिप्स याच्यापेक्षा थोडासा जास्त घातक आहे. या किडीचा प्रादुर्भाव प्रामुख्यानं प्रथम मिरची पिकावर होतो, तसेच कापसावर सुद्धा आता आढळून यायला लागलाय. ही कीड काळ्या रंगाची असून हिचा प्रादुर्भाव फुलातच दिसतो. ही कीड सर्व पिकांच्या फुलामध्ये वास्तव करते. हे बघा अशी किडे दिसतात मिरचीच्या फुलात, ते वेस्टर्न फ्लावर थ्रिप्स आहे. याला कंट्रोल करणं थोडस जास्त कठीण आहे. याला दोनच्या ऐवजी तीन फवारे एकामागे एक घ्यावं लागतील. विशेष बाबी ही कीड इंडोनेशियातून पपई या फळासोबत भारतात आली आहे. एका वर्षात 15 पिढी जन्म घेतात. याचे प्रजनन मातीमध्ये होऊ शकते, कोणत्याही वातावरणात स्वतःला ठेवू शकतो. लवकर प्रतिकार शक्ती निर्माण करतो. 30 डिग्री तापमानात जास्त वाढ होते, तसेच स्वतःला 0 डिग्री तापमानात ठेवून चांगल्या प्रकारे प्रजनन करू शकतो. म्हणजे वेस्टर्न फ्लावर थ्रिप जो आहे हा भयंकर डेंजर कीड आहे आणि ती इंडोनेशियातून भारतामध्ये आलेली आहे. तर हिला सुद्धा कंट्रोल आपण त्या पद्धतीने करू शकतो. ही जास्त प्रमाणात मिरचीवर, कापूस, भेंडी आणि फळपिकावर येते. त्यानंतर पुढची कीड म्हणजे पांढरी माशी. पांढरी माशी जर शेतकऱ्याला म्हटलं तर शेतकऱ्याला असं वाटतं की जी घरातली माशी असते एवढी ती माशी असेल. ते सुरुवातीला कापसावर ऍश विविल नावाची कीड येते घरातल्या माशी एवढी, त्यालाच पांढरी माशी म्हणून फवारत बसतात. पांढरी माशी एवढी मोठी नसते, एकदम बारीक असते. त्याचे पिल्ल तर आपल्याला डोळ्यांना लवकर दिसतही नाही. जे ऍडल्ट आहे उडणारी माशी ती डोळ्यांना दिसते, पिल्ल दिसत नाही. बारीक खडूचा भुकटा जर केला ना असा आपण हवेत फेकला तर जेवढे बारीक कण दिसतील तेवढी ती पांढऱ्या रंगाची असते. खूपच लहान असून पंख पांढऱ्या रंगाचे, अत्यंत लहान आकाराचे किडे झाड हल्ल्यानंतर, झाड हलवलं तर ते उडते आणि परत शक्यतोवर त्याच झाडावर किंवा त्याच फांदीवर बसतात. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव कापसामध्ये हा सप्टेंबरच्या सुरुवातीपासून तो नोव्हेंबर पर्यंत आढळून येतो. आणि सगळ्यात महत्वाचं, ही पांढरी माशी व्हायरसचे रोग जे आहेत, व्हायरस जन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात करते. पांढऱ्या माशीचं अनेक पिकावर येते पांढरी माशी. सगळे जवळपास कापूस आहे, सोयाबीन आहे, मका, उडीद, मूग, मिरची, टमाटर, फळबाग सगळं हे त्याचं लाईफ सायकल झालं. हे बघा वांग्यावरची पांढरी माशी आहे, इथं वांग्याच्या झाडावर बघा किती माशी आहे. हे तुमच्या सोयाबीनवर पांढरी माशी आहे, त्याला त्यामुळं येलो मोझॅक झालाय. ही कापसावरची पांढरी माशी आहे, ही भेंडीवरची पांढरी माशी आहे. अशी अनेक पिकावर पांढरी माशी येते. त्याची लाईफ सायकल जर पाहायचं झालं तर ऍडल्ट डोळ्यांना दिसतं ते ऍडल्ट म्हणजे उडणारी माशी ही फक्त 20% नुकसान करते. 80% नुकसान हे फर्स्ट इन्स्टार ऍडल्ट अंडे देतात. अंड्यातून माशी बाहेर म्हणजे पिल्लू बाहेर पडते. पिल्ल्याचं फर्स्ट इन्स्टार, सेकंड इन्स्टार, थर्ड इन्स्टार, फोर्थ इन्स्टार हे एकाच जागी पानावर चिटकून राहतात. आणि एकाच जागी चिटकून राहिल्यानंतर किंवा थोडीशी मुवमेंट केल्यानंतर सतत ते रस शोषण राहतात. म्हणजे 80% पिकाचं नुकसान पांढऱ्या माशीमध्ये पिल्ल करतात आणि 20% नुकसान फक्त उडणारी माशी. आणि आपण काय करतो, माशी उडायला दिसली, उडायला लागली की तिच्यावर फवारा घेतो. कारण आपल्याला माहीतच नाही पिल्ल 80% नुकसान करतात हे माहीतच नाही आपल्याला. आपण उडणारी माशी मेली की समजतो की मस्त नियंत्रण झालं, पण लगेच तुम्हाला 4-5 दिवसांना परत तेवढीच माशी उडणारी दिसते. कारण हे पिल्ल मोठे झाले, पिल्ल मोठे झाले की परत तुम्हाला तेवढी. आणि तुम्हाला असं वाटतं की रिझल्ट मिळाला नाही, रिझल्ट मिळाला. उडणाऱ्या माशीचे रसायन मारले तर 20% रिझल्ट मिळाला, 80% तुमचं नुकसान होणं चालू आहे. आणि जर अंडे आणि पिल्ल कंट्रोल करणारं रसायन मारलं तर तुमचा 80% रिझल्ट मिळाले. दोन्ही रसायन कीटकनाशक असं जर वापरलं की ज्याच्यामुळं पूर्ण पिढी नायनाट होईल, अंडेही मरतील, पिल्ल मरतील आणि प्रौढ सुद्धा मरतील. असं जर वापरलं कीटकनाशक तर पूर्ण नियंत्रण झालं. पांढऱ्या माशीचे कीटकनाशक बाजारात जे आहे ते हिरवगार करणारे, पानं हिरवे होणारे. तुम्हाला तुमची कीड नियंत्रित झाली पाहिजे. पानाच्या मागची बाजू पहा, तिच्यावर सगळं अंडे आहेत, पिल्ल आहेत, खराब पान झालेलं दिसेल मागून. त्याला नियंत्रित करा, पान मागच्या बाजूने सुद्धा चोपडं दिसेल. त्यामुळे पांढऱ्या माशीचे जर मारायचं तुम्हाला तर अंडे आणि पिल्ल मारा, 80% नुकसान तुमचं टळेल. उडणारी माशी तर फक्त 20% नुकसान करते, तिला पण मारा. तर पांढऱ्या माशीचे डोळ्यांना न दिसणारे पिल्ले 80% नुकसान करते,
वो ओढणारी माशी फक्त 20% असते. या माशीचे अंडे पिल्ले नियंत्रण करणे आर्थिकदृष्ट्या फायद्याचं ठरतं. पिकांमध्ये व्हायरस पसरवण्याचं काम सुद्धा ही माशी करते. अंडी पिल्ले नियंत्रण करण्यासाठी पायरीप्रोक्सिफेन या कीटकनाशकाचा वापर हा उत्तम राहील. पायरीप्रोक्सिफेन जे आहे, आपण जे ओढाची किंवा पटियाला पॅक सांगत होतो, तर ते अंडे आणि पिल्ले मारते. तुम्हाला काय ओढणारी मेलेली दिसली चांगलं वाटतं, पण ओढणारी फक्त 20% नुकसान करते. पायरीप्रोक्सिफेन या कीटकनाशकाचा वापर आपण करू शकतो आणि ओढणाऱ्या माशासाठी मग त्यासोबत काही पण वापरू शकतो. असिटामाफ्रिड आहे, बायफेन्थ्रिन आहे, क्लोरोसायपर आहे, हे काही पण. तुम्हाला जेव्हा जेव्हा आम्ही शिफारस करतो, जे शिफारस करतो, त्याच्या मागे खूप मोठी गोष्टी असतात. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की नाही हे चुकीचं सांगतायत, किंवा यानं पीक माझं हिरवर गार नाही होऊन राहिलं, पण आता पांढऱ्या माशीचं उडणारी माशी कंट्रोल झाली, तुम्हाला वाटतं चांगले रिझल्ट मिळाले, पण 80% तुमचं नुकसान चालू असते. त्यामुळं आम्ही ज्या शिफारसी करतो त्यामागे या सगळ्या शास्त्रीय गोष्टींचं कारण असतं. त्यामुळे त्या शिफारसी शक्यतोवर बदलू नका. तुम्हाला बरेच वेळेस दुकानदार कन्फ्यूज करतील, दुसऱ्या कंपन्यावाले कन्फ्यूज करतील, किंवा तुम्हाला तुमचं मनातही वाटेल की नाही राव असं नाही तसं पाहिजे, पण तुम्ही एक गोष्ट डोळे बंद करून विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासाला तडा कधी जाणार नाही. अशा ह्या ज्या शास्त्रीय गोष्टी असतात, हे कारण असतात, त्यामुळं तशा शिफारसी आम्ही त्या त्या वेळेला करतो. अंडी आणि पिल्ले नियंत्रित करणं, पांढरी माशी पिवळ्या रंगाकडे आकर्षित होते, पिवळ्या रंगाच्या सापळ्याचा वापर करावा. आम्ही तर बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं होतं, शेतकरी तुम्ही जे मशागत करता ना कापसामध्ये डवरणी वगैरे करता, तर त्या बैलाला प्लॅस्टिकचे पिवळं प्लॅस्टिक बाजारात मिळतं, मेन कापड, त्याच्या झुला करा आणि त्याला गॅरेजमधून ग्रीस आणा, नाही तर ऑइल, खराब ऑइल आणा, आणि बाहेरच्या बाजूनं त्या झुलावर ते ऑइल पतलं पतलं लावून द्या असं सांगत होतो. मग ते बैल चालले, झाडं हल्ले, माशी उठली, पिवळ्या रंगाकडे आकर्षित होते, त्याला जाऊन चिटकून जाते. किंवा समोरचं जे जू आहे त्या जुआला पांढरा असं प्लॅस्टिक लावून द्या, त्याला ऑइल लावून द्या, खराब ऑइल, झाड हल्लं, माशी उडली की त्या पिवळ्याला चिटकून जाईल, पिवळ्या रंगाकडे आकर्षित होते. कापूस, सोयाबीन, मका, उडीद, मूग, भेंडी, मिरची, टमाटर, फळबाग अशा अनेक पिकांवर, सोयाबीनवर वगैरे ही पांढरी माशी येते. तर आता समजून घ्या, उडणारी 20% नुकसान करते, पिल्लं 80% नुकसान करतात. याला पिल्लं कंट्रोल करायचे, महत्वाचे अंडे आणि पिल्लं कंट्रोल करणे, किंवा तिन्ही सुद्धा एकत्र कंट्रोल करणं हे गरजेचं आहे. मिलीबग हा बघा, तुमचं जास्वंदाचं झाड जर कुठं असलं, तुमच्या घरी एक जरी झाड असलं तरी सुद्धा त्याच्यावर हे मिलीबग असतो, जास्वंदावर 100% असणार. त्यानंतर काही ठिकाणी कापसावर सुद्धा मिलीबगचा अटॅक वाढतोय, कुठं भेंडीवर वाढतोय, कुठे तुमच्या याच्यामध्ये सुद्धा टोमॅटोमध्ये आणि द्राक्षामध्ये याच्यामध्ये सुद्धा मिलीबग असतो. मिलीबग ही बारीक कीड असते. आपली डाळ असते ना, डाळ, आपल्या मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ, एक बाजू कशी चपटी असते अर्धी आणि बाजूला गोलाकार असते, किंवा गोचिड असतो, गोचिड त्याच्यासारखी बारीक कीड, पांढऱ्या रंगाची तेलकट असलेली कीड, शक्यतोवर शेंड्यावर असते किंवा कवळ्या भागावर असते, अशी कीड म्हणजे मिलीबग आहे. याची आर्थिक नुकसानाची पातळी 21 मिलीबग किडे प्रति पान, शक्यतोवर शेंड्यावर असते. मुंगळे असतात मिलीबग, मुंगळे काय करतात, मिलीबगच्या पिल्लांना ते वर नेऊन शेंड्यावर सोडतात. तुम्हाला वाटतं मुंगळे दोस्त आहे आपले, हे मिलीबगच्या पिल्लांना वरती नेऊन सोडतात. कशामुळं, त्याची विष्ठा जी असते मिलीबगची ती गोड असते आणि मग ती विष्ठा ते मुंगळे खातात. तुम्हाला वाटतं की बाबा मिलीबग खाऊन राहील, ते मिलीबगला नाही खात, मिलीबगची विष्ठा खाते. विशेष बाब, तेलकट त्वचा असल्यानं कीटकनाशकासोबत, हे बघा, याला जर फवारलं तुम्ही, सीताफळावर असतात, तर ते लवकर कंट्रोल होत नाही. याचं कारण त्याची त्वचा तेलकट आहे, त्याच्यावरून कीटकनाशक वाहून जातं, आत शरीरात जात नाही, त्यामुळं त्याला स्टिकर, बेस्ट स्टिकर जे आहे किंवा चांगल्या गुणवत्तेचं स्टिकर त्याच्यासाठी नक्की वापरा. आणि जर कमी प्रमाणात असेल, कापसामध्ये शेतकरी काही खूप चिंता करतात, 2-4 झाडावर मिलीबग दिसला काय फवारू म्हणतात, 2-4 झाडावर जर असेल तर तेवढे झाडं उपटून टाका, नष्ट करा. 50-100 झाडावर असेल तर एकाच पंपात औषध घ्या,
त्याला स्टिकर नक्की वापरायचं, तेवढ्याच झाडावर फवारा ना, सगळ्या शेतात कशाला फवारतात, खर्च करू नका जास्त. प्रमुख पिकं कापूस, भेंडी, टोमॅटो आणि फळबाग. कोळी माईट्स याला अष्टपदी म्हणतात. हे किडीमध्ये येत नाही, इन्सेक्टमध्ये नाही येत, हे याचा वेगळा वर्ग आहे. कोळी किडीला 3 pair of legs म्हणजे 6 पाय असतात, कोळ्याला 8 पाय असतात. कोळी हा पांढऱ्या रंगाचा, पिवळ्या रंगाचा आणि लाल रंगाचा असतो. सगळ्यात जास्त कोळी हा तुम्हाला वांग्याच्या झाडावर कुठेही कधीही दिसेल आणि भेंडीवर दिसेल. त्या झाडाच्या समजा वांग्याच्या किंवा भेंडीच्या शेताच्या बाजूला कापूस असला तर तिकडच्या 10-20 लाईन जे आहे त्याच्यावर नेहमी कोळी असेल, किंवा जो काही भाजीपाला असेल वांग्याच्या भेंडीच्या बाजूला त्या पिकावर नेहमी कोळी येईल. हा कापसामध्ये सप्टेंबरच्या सुरुवातीला आढळतो. लाल पिवळ्या रंगाची कोळी पानाच्या मधून रस शोषतात, याला कसं ओळखायचं, दुरूनच ओळखू शकता तुम्ही. निस्तेज होतं पान, पानाच्या खालच्या बाजूला असतो, रस शोषण केल्यामुळे पिवळे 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 असे डाग पडल्यासारखे किंवा ठिपके दिसतात आणि निस्तेज पान होते. लाल असो का पिवळं असो, पांढरू का पान होतं, निस्तेज होतं. हे बघा, असं या पद्धतीनं सगळं पान त्याचं निस्तेज होऊन जातं. मोठ्या प्रमाणात इथं अंडी आहे, पिल्ली आहे, कोळी आहे. कोळी या 3 प्रकारच्या असतात, पांढरी, पिवळी आणि लाल. कोळी प्रादुर्भावग्रस्त पाने निस्तेज आणि पिवळे डाग पडलेले असतात. पानं खालच्या बाजूनं वाकलेली असतात, पानं जे आहे कोळी असल्यानंतर खालच्या बाजूनं वाकतात. मिरचीवर पहा, चुरडा मुरडा म्हणतो आपण. वरच्या बाजूला वाकले थ्रिप्स होता, खालच्या बाजूला वाकले कोळी आहे. मिरचीचे पानं, कोळी पानं, असे इतर पानं सुद्धा वाकतात. पानं निस्तेज होतात. असं वाटतं तुम्हाला सगळं खत पाणी सगळं व्यवस्थित आहे, पण पानं निस्तेज झाले एक तर थ्रेप्समुळे होऊ शकतात किंवा कोळ्यानं. हा कोळी सुद्धा बारीक चपळ किडा असतो. पानाच्या मागच्या बाजून डोळ्याच्या जवळ घेऊन पाहिलं सर, इकडं तिकडं इकडं तिकडं सतत धावपळ करणारा चपळ किडा. फक्त कोळी आणि थ्रिप्स कसा ओळखायचा, थ्रिप्स हा लंबोळा असतो आणि कोळी हा गोल आकाराचा असतो. वांगे भेंडी मिरची या पिकांवर जास्त प्रादुर्भाव होतो. तर हा झाला कोळी माईट्स. रेड कॉटन बग हे साधारणतः झुरळापेक्षा थोडीशी लहान आकाराची कीड असते. बोंड पक्व झाल्यानंतर किंवा फर्दरच्या कापसावर जास्त प्रमाणात रेड कॉटन बग येते. लाल रंगाची त्यावर काळे ठिपके असतात, झुरळापेक्षा लहान. बऱ्याच वेळेस 2 किडे एकमेकाला चिटकलेले असतात, असे मागून चिटकलेले असतात 2 किडे बरेच वेळेस एकाला. फर्दर कापसावर त्याच्या बोंडावर आढळणारी कीड आहे आणि ही कीड बोंडातील सरकीमधील तेल शोषते. याची सोंड मोठी असते, खुपसली की बोंडाच्या आत सरकीच्या आत जाऊन सरकीतलं तेल पिते आणि ते सरकीतलं तेल पिलं की बोंड व्यवस्थित फुटत नाही, कापूस हलका भरतो, सरकीचं वजन कमी होतं. जर ते बीजोत्पादनातला जर कापूस असेल तर त्याचं जर्मिनेशन सुद्धा कमी होतं. हे रेड कॉटन बगचे इन्स्टार आहे. याला कंट्रोल करणं थोडस कठीण आहे. याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फ्युमिगेंट गॅसेस ऍक्शन असलेलं क्लोरोसायपर कीटकनाशकाचा शक्यतोवर वापर करावा लागतो. आणि ही मुख्यत्वे कापसावरचीच कीड आहे रेड कॉटन बग. कोळशीची माशी म्हणजे आपल्या हा जो आहे तुमचा संत्रा आणि मोसंबी. आर्थिक नुकसानाची पातळी 10 पैकी एका झाडावर प्रादुर्भाव जून, जुलै, नोव्हेंबर, डिसेंबर मध्ये असते. किडीची ओळख प्रामुख्यानं फळ पिकावरती आढळून येते. या किडीचा प्रादुर्भाव हा डिसेंबर, जानेवारी आणि जून, जुलै वर्षातून 2 डिसेंबर जानेवारीत एकदा आणि जून जुलैमध्ये एकदा. ही किडी सूक्ष्म असल्यामुळे प्रथम अवस्थेत दिसून येत नाही. प्रादुर्भावानंतर खालच्या पानावरती चिकटावा दिसून येतो व त्यावर बुरशी चढून रंग काळा होतो, चिकटा येतो आणि बुरशी चढून काळा रंग होतो. कोळशीची माशी असं पान एकदम काळं खुट्ट होऊन जातं. बाल्यावस्थेमध्ये लक्षात येत नाही. किडीची प्रादुर्भाव दिसताना नियंत्रण करावं, ताबडतोब प्रादुर्भाव दिसल्याबरोबर नियंत्रण करा. थोडी थोडी कीड दिसली की नाही तर मग असं पूर्ण कोळशासारखं पान होऊन जातं. जास्त प्रमाणात कोळशीचा प्रादुर्भाव दिसत असल्यास स्टार्च पावडरचा उपयोग करावा. प्रमुख कीड संत्रा, मोसंबी, आंबा, पेरू, सीताफळ याला कोळशी म्हणतात. सिट्रस याला म्हणजे तुमच्या संत्रा आणि मोसंबी लिंबूवर येणारी कीड आहे. आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडलेली संख्या 4 ते 5 प्रौढ किंवा 5 पिल्ले प्रतिपान एका पानावर. 4 ते 5 प्रौढ किंवा पिल्ले एका पानावर. ही कीड प्रामुख्यानं लिंबूवर्गीय पिकावर नवीन पालवी फुटताच प्रादुर्भाव दिसू लागतो.
नवीन पालवी तान सोडल्यानंतर आपण जेव्हा पाणी देतो तेव्हा नवीन पालवी जेव्हा येते तेव्हा लगेच सिट्रस खायला येतो। फुले ही कीड पाने आणि फुलेची कातरण करते। हिची विष्ठा ही पांढऱ्या रंगाची असते, त्याला शेतकऱ्याच्या भाषेत साखरे असे म्हणतात। रंग पांढरा भुरका असतो। हिची विष्ठा जी आहे ही पांढऱ्या रंगाची असते। तान सोडल्यानंतर नवीन पालवी जशी येते तसं ही किडीचा प्रादुर्भाव होतो आणि ती पानं खाते। विशेष बाबीमध्ये नवीन पालवी व फळांच्या गुणवत्तेसाठी कारणीभूत ठरते। या किडीच्या लाळीमुळे झाडामध्ये झिंक व फेरसची कमतरता दिसून येते, तसेच जीवाणूजन्य रोग सुद्धा पसरतो। या किडीमुळे फळांची वायबार मध्ये कन्वर्शन होतं। जर फळ ही जास्त प्रमाणात कीड जर असेल तर वायबार मध्ये त्याचं रूपांतर होतं। वायबार म्हणजे तुमचं बार येत नाही, त्यामुळं या किडीला सुरुवातीलाच नियंत्रण करणं अत्यंत महत्वाचं आहे। आणि प्रमुख पिकं म्हणजे संत्रा आणि मोसंबी। लेमन बटरफ्लाय फुलपाखराची संख्या जर आपणास जास्त दिसत असेल तर वेळेस नियंत्रण अवश्य आहे। ही कीड प्रामुख्यानं लिंबूवर्गीय पिकांवर दिसते। याचा प्रादुर्भाव फळामध्ये गोडी येण्यास सुरुवात झाल्यावर, लेमन बटरफ्लाय ज्याला म्हणतो आपण, ते ज्या संत्रा आणि मोसंबीवर जी येते पानं सुद्धा खाते, ते लेमन बटरफ्लाय आहे। रात्रीच्या वेळेस फळावरील आक्रमण करून फळाचा डंक मारून फळे गळतात। या हे बघा, हे आपण हे लिंबूवर्गीय पिकं म्हणजे लिंब संत्रा मोसंबीमध्ये फळ जे सडते म्हणतो आपण, झाडाला सडून नंतर गळते, तर ते माशीनं डंक दिलेला असतो। असा डंक दिल्यानंतर ते कुसते आणि नंतर देठापासून गळून जाते। राईस ब्राऊन हॉपर हा आहे तुडतुडा। कशावरचा? भातावरचा तुडतुडा। ही कीड प्रामुख्यानं धान पिकामध्ये आढळते। जेव्हा पीक फुलोरावस्थेत येण्यास सुरुवात होते त्यावेळी झाडाच्या बुंध्यामध्ये नुकसान करण्यास सुरुवात करते। ही कीड असंख्य प्रमाणात प्रादुर्भाव करते। पर्यायाने धानाचे थोंब वाळण्यास सुरुवात होते। इतक्या मोठ्या प्रमाणात असते ही धानावर की धान्याचा थोंब वाळायला लागतो। साधारणतः फुलोरावस्थेत असताना ही वाढते आणि खूप मोठ्या संख्येने हिचा प्रादुर्भाव होतो। धानाचे शेतकरी या राईस ब्राऊन हॉपरला कंटाळलेले आहेत। ही कीड नियंत्रित करण्यासाठी अवघड जाते। पिकाच्या थोंबा अवस्थेत येते, उत्पन्नावरती परिणाम होतो। प्रादुर्भाव वाढल्यास अंतरपावी व स्पर्शजन्य कीटकनाशकांचा सोबत वापर आपण करायला पाहिजे। लोकरी मावा ही उसावरची कीड आहे। आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडण्याची संख्या 3 ते 4 प्रतिपान खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतरच आपल्याला ती दिसते। कीड ओळखायची मादीच्या पोटातून नुकतीच बाहेर पडलेली पिल्ले पिवळसर हिरवट रंगाची असून ती अतिशय चपळ असतात। पोटाच्या मागील भागावर 2 नलिका असतात। तिच्या बाल्यावस्थेतून त्याच्या पाठीवर पांढऱ्या रंगाचे चिकट मेणासारखे आवरण दिसून येते। पानाच्या मागच्या बाजूला जे असं चिकट आवरण मेणासारखं आवरण दिसून येते। पाठीमागे बसून आपल्या सुईसारख्या तोंडाने रस शोषण करतात। हे आहे लोकरी मावा। विशेष बाब म्हणजे कीड पानाच्या रसातून शरीरास आवश्यक असणारी साखर घेऊन उरलेला मधासारखा पदार्थ विष्ठेद्वारे शरीराच्या बाहेर टाकते व नंतर त्यावर काळ्या रंगाची बुरशी तयार होते। जास्त झाल्यानंतर ते त्याच्या विष्ठेवर काळ्या रंगाची बुरशी सुद्धा। तर हे झाला लोकरी मावा जो आहे उसामध्ये। आता ह्या सगळ्या किडीची आपण ओळख पाहिली, आता याला नियंत्रित कसं करायचं? सगळ्या शेतकऱ्यांना एकच माहिती आहे, कीड आली की गेले दुकानात औषध आणलं फवारून टाकलं झालं मोकळं। तर कीड नियंत्रण करण्याच्या एकात्मिक पद्धती मी सगळ्या पिकांमध्ये सांगितलं बहुतांश। एकात्मिक कीड नियंत्रणाचं एकात्मिक पद्धतीनं कीड नियंत्रण करा। एकात्मिक कीड नियंत्रण पद्धत म्हणजे काय? ज्या ज्या पद्धती वेगवेगळ्या, फक्त रासायनिक नियंत्रण नाही, त्याच्या व्यतिरिक्त कोणते नियंत्रण आहे? तर कीड व्यवस्थापनाच्या किंवा कीड नियंत्रणाच्या पद्धतीमध्ये पहिली पद्धत येते मशागती पद्धत। मशागतीमध्ये तुम्ही काय केलं म्हणजे कीड नियंत्रण होईल? तर पीक उत्पादनासाठी शेतकरी वापरत असलेल्या तंत्रज्ञानाचा कीड व्यवस्थापनासाठी उपयोग करणे याला मशागत पद्धती म्हणतात। यामुळे पिकांना पोषक व किडींना प्रतिकूल वातावरण निर्माण होतं। मशागत करताना अशा पद्धतीने करा की पिकाला पोषक आणि किडीला घातक असं वातावरण तयार होईल। नांगरणी करणे, कोळपणी करणे, काडी कचरा नष्ट करणे, निरोगी बी बियाणे वापरणे, तणांचा बंदोबस्त करणे, योग्य वेळी करणे, योग्य वेळी पेरणी, प्रतिकारक्षम वाणांचा वापर, पिकांचा फेरपालट, पिकांचा फेरपालट, कापसावर कापूस, कापसावर कापूस घ्या म्हणजे ते किडे कंटिन्यू तिथं येणार असं नाही करायचं, पिकाचा फेरपालट करायचा। योग्य वेळी पेरणी, उशिरा पेरणी झाली तर काही किडी जास्त प्रमाणात वाढते। सापळा पिकं मी तुम्हाला सांगितलं, चवळीचं उदाहरण दिलं, माव्यासाठी थ्रीपसाठी मक्काचं उदाहरण दिलं, असे सापळा पिकं द्या।
आंतरपीक पद्धत्या क्षेत्रीय पेरणी बीज प्रक्रिया केली तर नंतर तेवढी काही सुरुवातीची जी कीड आहे ती नियंत्रित होते. अशा मशागतीय पद्धती झाल्या. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे यांत्रिक पद्धत. विविध यंत्र किंवा उपकरणे आणि मानवी शक्तीचा वापर करून किडींना मारणे किंवा किडींना खाद्यपदार्थ पोचू न देणे याला यांत्रिक पद्धत म्हणतात. उदाहरणार्थ हाताने किडी जमा करणे, जसे मोठ्या किडी असतात आळ्या असतात त्या हाताने जमा करून नष्ट करणे, जाळीने किडी पकडणे, प्रकाश सापळे लाईट ट्रॅप्स आपण सांगतो कापसामध्ये नेहमी, किंवा कुठल्याही पिकामध्ये आळी जेव्हा येते आमोशीच्या दरम्यान जर लाईट ट्रॅप लावले तर ती यांत्रिक पद्धत झाली. खोडावरती चिकट पदार्थ लावणे, पत्रा लावणे, किंवा मी ते जे सांगितलं पांढरी माशी पिवळ्या रंगाकडे आकर्षित होते तर पिवळ्या रंगाच्या प्लॅस्टिकला ऑइल लावायचं आणि फिरवायच्या शेतातून, अशा याला यांत्रिक पद्धत म्हणते. याची सुद्धा मदत घ्या. भौतिक पद्धत फिजिकल. वातावरणाचे अजैविक घटक जसे तापमान आर्द्रता इत्यादीमध्ये बदल घडवून ही व्यवस्थापन करण्याला भौतिक पद्धती म्हणतात. उदाहरणार्थ धान्य वाळविणे. जर धान्यामध्ये मॉइश्चर जास्त असेल तर त्याला बुरशी लागणे, रोग होणे, कीड पोखरणे हे होते. पण त्याला जर वाळवलं मॉइश्चर कमी झालं तर त्यात कीड होत नाही आपल्याला माहित आहे. उष्ण पाण्याची प्रक्रिया. साचलेले पाणी काढून टाकणे, लाकडाचा भुसा, साचलेले पाणी, शेतात पाणी साचलंय ते जर काढून टाकलं तुम्ही वापसा स्थिती लवकर येते, झाडामध्ये प्रतिकार शक्ती वाढते. लाकडाचा भुसा किंवा राखेचा वापर, कमी तापमानात वस्तू ठेवणे, प्रकाश ध्वनी यांचा वापर, ह्या झाल्या भौतिक पद्धती. भौतिक पद्धतीचा फारसा वापर आपण करत नाही. यांत्रिक पद्धतीचा आपण करणं फायद्याचं आहे. त्यानंतर मशागतीय पद्धतीचा करणं फायद्याचं आहे. जैविक पद्धती ह्या अत्यंत फायद्याच्या आहेत. बघा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी जेव्हा शेती करत होतो स्वतः तेव्हा सोयाबीनवर एक मोठ्या प्रमाणात आळीचा प्रादुर्भाव झाला. म्हणजे असं वाटलं की ही आळी आता, म्हणजे मी जेव्हा एक साधारणतः 8-10 दिवस मी बाहेर गावी होतो आणि जेव्हा शेतात गेलो तेव्हा मला दिसलं की हे पीक आपलं आपल्या हाती लागणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होता. कारण मी 8-10 दिवस बाहेर होतो, मी शेतात गेलो नव्हतो. जेव्हा शेतात गेल्यानंतर पाहिलं की आळी खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी म्हटलं की उद्या सकाळीच आपल्याला जायचं आळीनाशक आणायचं आणि फवारायचं. पण काय झालं, दुसऱ्या दिवशी म्हटलं एकदा शेतात चक्कर मारून पाहावी. जाऊन शेतात पाहिल्यानंतर सगळ्या आळ्या ज्या आहेत त्या पांढऱ्या पडल्या होत्या आणि मरून पडलेल्या होत्या. हालचाल त्याची मंद झाली होती. पूर्ण मेले नव्हत्या पण हालचाल मंद झाली. मी खूप विचार केला की मग काय झालं असेल. नंतर मी एका एंटॉमॉलॉजिस्ट म्हणजे कीड रोग तज्ञाला विचारलं की बो हे असं कसं झालं. तर त्यांनी सांगितलं की त्यांना बुरशीचा रोग झालाय आणि तो वाढलाय, त्यामुळे त्याची हालचाल कमी झाली, मंदावली, खाणं बंद झालं आणि 2-3 दिवसात त्या मरून जातील. तुम्हाला कीटकनाशक फवारण्याची गरज पडणार नाही. असं निसर्ग खूप मोठ्या पद्धतीनं कंट्रोल करते. शेवटचा उपाय हा कीटकनाशकाचा आहे. तर जैविक पद्धतीमध्ये किडीच्या नैसर्गिक शत्रूद्वारे व्यवस्थापनाला जैविक पद्धती म्हणतात. उदाहरणार्थ परभक्षी कीडक लेडी बर्ड बीटल आहे, ते जर वाढलं तर आपोआप कंट्रोल होईल. क्रायसोपा आहे, भक्षक किटून आहे, परोपजीवी कीडक आहे, ट्रायकोग्रामा आहे, अपेंडलेस आहे, सूक्ष्मजीव आपण मेटारायझियम म्हणतो, बिव्हेरिया, त्या बुरशी आहे. त्या किडीवर फवारले की आपोआप किडीला बुरशीजन्य रोग होतो आणि मरून जाते. बुरशी विषाणू जीवाणू कोळी पक्षी इत्यादी ही सगळी जैविक पद्धत आहे. या सगळ्यामधून जर नियंत्रण झालं नाही तर मग रासायनिक पद्धत आहे. शक्यतोवर या भौतिक पद्धत, जैविक पद्धत, मशागत पद्धत या सगळ्या गोष्टी आणि सोबत काही प्रमाणात रासायनिक पद्धतीनं नियंत्रण करण्याला एकात्मिक कीड नियंत्रण असं म्हणतात, एकात्मिक कीड व्यवस्थापन. तर या जिथं जिथं जे जे शक्य आहे तुम्हाला त्या पद्धतीनं नियंत्रण करणे. रासायनिक पद्धत कीटकनाशकांचा वापर करून कीड व्यवस्थापन करणे झालं. तर या सगळ्या पद्धतीचा अवलंब करून आपण कीड नियंत्रण करू शकतो. प्रतिकार शक्ती तोडणे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. बहुतांश शेतकऱ्यांना हे माहीत आहे की कीटकनाशकाचा, एकाच कीटकनाशकाचा सतत वापर झाला तर किडीमध्ये प्रतिकार शक्ती तयार होते. हे बिलकुल सत्य आहे, 100% सत्य आहे. कुठलंही एकच कीटकनाशक अनेक वेळा वर्षातून वापरलं, जास्त वेळा वापरलं गेलं
तर त्या किडीमध्ये त्या कीटकनाशकांप्रती प्रतिकार शक्ती तयार होते. म्हणजे तुम्ही आधी बघा, इमिडाक्लोप्रिड जेव्हा आलं कॉन्फिडॉर, 5 मिली मध्ये खूप सुंदर रिझल्ट यायचे. मग 5 मध्ये येत नव्हते, लोकांनी 7 केलं, 7 मध्ये येत नव्हते 10 केलं, 10 मध्ये येत नव्हते 12-15 केलं, आणि 15 करून सुद्धा किड मरत नाही. कशामुळं? प्रतिकार शक्ती खूप वाढली तिची. असिटामाप्रिड आहे, प्राइड रेकॉर्ड टाटा मनी जे आहे, 2 ग्रॅम मध्ये सगळे किडे मरत होते. आता 15 ग्रॅम टाकलं तरी मरत नाही. असे अनेक कीटकनाशक आहेत. तर सतत वापर झाल्यामुळं किडीची प्रतिकार शक्ती वाढते हे माहीत आहे बऱ्याच लोकांना. पण मी आता तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती खूप कमी लोकांना माहीत आहे. खूप कमी तज्ज्ञ, खूप कमी शेती तज्ज्ञ असतील किंवा शेतकरी असतील, या खूप कमी लोकांना माहीत आहे. ती गोष्ट म्हणजे अशी, आपण जे प्रतिकार शक्ती वाढणे म्हणजे त्याला रेझिस्टन्स म्हणतो, प्रतिकार शक्ती तोडणे म्हणजे क्रॉस रेझिस्टन्स. जसं एखाद्या कीटकनाशकाचा सतत वापर केल्यामुळं प्रतिकार शक्ती वाढते किडीची, तसं एखाद्या कीटकनाशकाचा सतत काही वर्ष जर वापर केला नाही तर ते कीटकनाशक आपण 5-10 वर्षाचा वापर कमी असेल किंवा नसेल आणि त्याच्यानंतर जर वापरलं तर त्या किडीमध्ये जी प्रतिकार शक्ती तयार झालेली असते ती तुटते, ब्रेक होते. त्या किडीसाठी ते कीटकनाशक म्हणजे नवीन कीटकनाशक झालं. म्हणजेच याचा अर्थ, जसं तुम्ही कॉन्फिडॉर आता किती वापरलं तर किडे मरत नाही, जर तुम्ही 5-7 वर्ष त्याचा वापर बंद केला किंवा एकदम कमी झाला आणि 10 वर्षानंतर जर तुम्ही कॉन्फिडॉर वापरलं तर 100% 5 मिलीनच त्याचा रिझल्ट खूप सुंदर येईल. तसंच जे पूर्वी आपण कीटकनाशक वापरत होतो, जसं डायमेथ्योट आहे रोगर किंवा डिझायर आपलं जे आहे रस शोषण करणाऱ्या किडीसाठी रामबाण, पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात वापरले जायचे. ते एका पंपाला 70-70 मिली पर्यंत वापरून नंतर रिझल्ट येत नव्हते. पण नंतर काय झालं, त्याचा वापर एकदम बंद झाला, नवीन कीटकनाशक आले होते मग त्याचा वापर बंद झाला. जर तुम्ही आता डायमेथ्योट जर वापरलं फक्त 30 मिली प्रतिपंप, खर्च आहे फक्त 15 रुपये प्रतिपंप, त्या 30 मिलीच्या डायमेथ्योट मुळे तुमची रस शोषण करणारी कीड खूप चांगली नियंत्रित होईल. कारण काय झालं, मध्ये 10-12 वर्ष 15 वर्ष झाले, आपल्याला माहित आहे डायमेथ्योट जुनं कीटकनाशक आहे, किडीला माहीत नाही. आपण 100 वर्ष जगतो, 60 वर्ष जगतो, किडीच्या 1 वर्षात 15 पिढ्या होतात, 10 पिढ्या होतात. जर 10 वर्ष जर मध्ये गेले तर 100 पिढ्या त्याच्या गेल्या आहेत. त्याच्यामुळं 100वी पिढी जी आहे तिला डायमेथ्योटचं रेझिस्टन्स राहिलेलं नाही, ते रेझिस्टन्स ब्रेक झालं. त्या किडीसाठी डायमेथ्योट हे नवीन कीटकनाशक असल्यासारखं आहे आणि त्याच्यामुळं कमीत कमी डोजमध्ये त्या डायमेथ्योटचे रिझल्ट मिळतात. प्रोफेनोफॉस, लॅम्डा साहेलोथ्रीन, क्लोरोपायरीफॉस पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात वापरले जायचे. आता त्याचा वापर एकदम कमी झाला होता. आता आपण आम्ही शिफारस करतोय त्यामुळे त्याचा वापर आता वाढलाय. लॅम्डा साहेलोथ्रीन कराटे किंवा रेज लॅम्डा प्लस थायमिथॉक्सॉन, तर हे कीटकनाशक ज्यांचं क्रॉस रेझिस्टन्स तयार झालेलं आहे किडीसाठी, हे कीटकनाशक नवीन आहे त्यामुळं त्याचा वापर तुम्ही जर केला तर खूप कमी खर्चात तुमचं कीड नियंत्रण होते. त्यामुळं बरेच वेळेस तुम्हाला असं वाटत असेल की मी डिझायर का सांगतोय, मी डायमेथ्योट का सांगतोय, माझा सांगण्याचा उद्देश आहे की त्या किडीला डिझायर हे कीटकनाशक तिच्यासाठी नवीन आहे. तुम्हाला दुकानदार बरेच वेळेस म्हटले असतील, अरे ते बंद झालं 10 वर्ष झाले, कोण वापरतं त्याला, काही सांगते ते जादू साहेब जुनं कीटकनाशक. मला माहित आहे ते बंद नाही झालं, ते चालू आहे, म्हणूनच मी शिफारस करतो फक्त 15 रुपये कीटकनाशकाचा तुम्हाला खर्च येतो. पण तुम्हाला माहित नाहीये की त्यात क्रॉस रेजिस्टन्स आहे, दुकानदाराला तर बिलकुल माहित नाही. त्यामुळे आम्ही ज्या शिफारसी करतो 100% डोळे बंद करून वापरावं, तुमचं नुकसान होणार नाही. प्रोफेनोफॉस, प्रोफेनोसायपर, क्लोरोसायपर, मेटास्टॉक आता बंद झालं म्हणजे मिळतच नाही बहुतांश. तुमचं मिथिल डॅमेटॉन, असे बरेच कीटकनाशक, तर ते वापरा. आता कीटकनाशक जे आहेत
आता याच्यामध्ये आंतरप्रवाहीमध्ये डायमेथॉट आहे, जसं रोगर डिझायर टापकोर नावानं आहे, थायमेथॉक्झॉन आहे, इमिडाक्लोप्रिड आहे, आसिफेट आहे, फिप्रोनिल आहे, फिनाझक्विन आहे, आसिटामाप्रिड आहे, अबामॅक्टिन आहे, आंतरप्रवाही कीटकनाशकामध्ये. हे तुम्हाला त्या त्या वेळी आपण जेव्हा पिकाचं हे घेतो तेव्हा तुम्हाला सांगतोच काय फवारायचं. स्पर्शजन्य तुम्हाला मी दोन तीन वेळेस म्हटलंय की बा आंतरप्रवाही अधिक स्पर्शजन्य रस शोषक करणाऱ्या किडीसाठी त्यासोबत काय घ्यायचं, लॅम्डा सायलोथ्रिन, कराटे, मेटाडॉर किंवा रिवा, क्लोरोपायरिफॉस किंवा एंडॉक्झिकार्ब घेऊ शकता, प्रोफेनोफॉस घेऊ शकता, हे डेल्टामेथ्रिन घेऊ शकता, क्युनॉलफॉस घेऊ शकता, सायपरमेथ्रिन घेऊ शकता. हे कॉम्बिनेशन मध्ये संयुक्त कीटकनाशक थायमेथॉक्झॉन अधिक लॅम्डा सायलोथ्रिन एकदम मस्त रेज दोन्ही आहे. म्हणजे तुमचं काय म्हणतात त्याला आंतरप्रवाही आणि स्पर्शविष दोन्ही आहे रेज. क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन पांडा सुपर, प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन कॉम्बिनेशन, आसिफेट अधिक इमिडाक्लोप्रिड असे सायपरमेथ्रिन अधिक क्युनॉलफॉस हे संयुक्त कीटकनाशक. तर आपण ज्या ज्या वेळेला जे जे तुम्हाला गरजेचं आहे ज्या ज्या पिकांवर ते आपण तसं त्या त्या पिकांमध्ये सांगतो वेळोवेळी सांगतो. पण एक तुम्हाला माहिती असावी या कीटकनाशकांचा. पण मी एकच सांगेन की त्यातल्या त्यात क्रॉस रेजिस्टन्स जुने कीटकनाशक स्वस्त कीटकनाशक प्रतिपंप कमी खर्च येणारे कीटकनाशक जर वापरले तर कीड नियंत्रण तुमचं कमी खर्चात होईल. तर मंडळी हे सगळं रस शोषण करणाऱ्या किडीबद्दल झालंय. उद्याच्या भागामध्ये आपण आळी आळ्या विविध पिकांवरील विविध आळ्या याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. मला असं वाटतं की ह्या कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि असंच इथून पुढचे जे काही कार्यक्रम आहे हे सगळे ज्ञानाचा भंडार आहे. ते तुम्हाला जेवढं घेता येईल तेवढं घ्या. इतरांना सुद्धा जे जे आपणाशी ठावे ते इतरांना द्यावे. तुकाराम महाराज म्हणत होते ते ज्ञान वाटल्यामुळं वाढतं, ते आपल्याजवळ जर ठेवलं तर वाढणार नाही. जर तुम्ही हे 10 लोकांनी पाहिलं किंवा 5 लोकांनी पाहिलं, एकानं पाहिलं, दुसऱ्यासोबत चर्चा केली तर चर्चेमधून तुम्हाला अजून माहिती मिळते, अजून डीप नॉलेज वाढते. चर्चा केली, इतरांना सांगितली माहिती तर तुमच्या माहितीचे रिव्हिजन होतं. त्यामुळे तुम्ही ऐका, इतरांना ऐकायला लावा, इतरांना पाहायला लावा. आणि हा आपला कृषी साक्षरता अभियान हे आपलं यशस्वी झालं पाहिजे. या मला यशस्वी होईल अशी मला पूर्ण खात्री आहे. तर इतरांपर्यंत मेसेज द्यायची जबाबदारी तुमची. जेवढे व्ह्यूज जास्त असतील तेवढा आमचा उत्सव वाढेल. व्ह्यूज कमी असेल तर आमची बॅटरी आपोआप डाऊन होते. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर पाहिलं तर आम्ही आपल्याला पूर्ण माहिती सखोल माहिती देऊ. धन्यवाद. असेच आपल्यासोबत राहा. पुन्हा भेटू उद्या.